मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण यू ह्या ओवलचे वेगवेगळे इतर साऊंड वापरून तयार होणारे शब्द वाचायला शिकणार आहोत. चला यूचा उ हा साऊंड वापरून तयार होणारे शब्द वाचूया. PUT पुट, BUSH बुश, PULL पुल, BULL बुल, PUSH पुश, TRUE ट्रू, SUPER सुपर, TRUTH ट्रूथ. चला शब्द वाचूया. पुट, बुश, पुल, बुल, पुश, ट्रू, सुपर, ट्रूथ. व्हेरी गुड. आता यूचा यू हा साऊंड वापरून तयार होणारे शब्द वाचूया. CUTE क्यूट, TUNE ट्यून, TUBE ट्यूब, MUTE म्यूट, DUTY ड्यूटी, UNIT यूनिट, DUDE ड्यूड, HUGE ह्यूज, CURE क्यूअर, MUSIC म्युझिक. चला शब्द वाचू. क्यूट, ट्यून, ट्यूब, म्यूट, ड्यूटी, युनिट, ड्यूड, ह्यूज, क्यूअर, म्युझिक, जून. व्हेरी गुड. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण यू ह्या ओवलचे वेगवेगळे साऊंड असणारे काही शब्द शिकलो. जसे की PUT पुट, येथे यूचा साऊंड उ असा होतो. आणि UNIT युनिट, येथे यूचा साऊंड यू असा होतो. धन्यवाद. चला आता व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करूया.